भारतीय जनता पार्टी पोंबुर्ना तहसील की ओर से लोड शेडिंग के विरोध में कंदील आंदोलन किया गया। इस मौके पर बड़ी संख्या में भाजपा के पदाधिकारी एवं कार्यकर्ता उपस्थित थे। रविवार 24 अप्रैल को भारतीय जनता पार्टी पोंबुर्ना तालुका की ओर से पूर्व अर्थ मंत्री विधायक सुधीर मुंगंडीवार के मार्गदर्शन में तथा भाजपा जिलाध्यक्ष देवरा भोंगले के सूचना के अनुसार कंदील आंदोलन किया गया और यह कंदील आंदोलन लोड शेडिंग के विरोध में किया गया है। इस मौके पर भाजपा महिला आघाड़ी की जिलाध्यक्षा कुमारी अलका आत्राम के साथ अन्य पदाधिकारियों में नगराध्यक्षा सुलभा गुरुदास पिपरे, नगर पंचायत पोंबुर्ना अजीत मंगलगिरीवार, उपाध्यक्ष ऋषि कोटरंगे, शहराध्यक्ष गजानन मुटकुवार, महामंत्री गुरुदास पिपरे, महामंत्री अजय मस्की, अध्यक्ष भाजपा युवा मोर्चा रोहिणी ढोले सभापति, आकाशी गेडाम सभापति, संजय पोड़ापे नगर सेवक, दर्शन गोरंटीवार नगर सेवक, श्वेता वनकर नगर सेवक, रोशन ठेंगने, मोहन चालाक जिला उपाध्यक्ष, संजोग सिरभैये वैशाली बोलमवार महिला अध्यक्ष, रजिया कुरेशी सचिव, वनकरताई मंदा पिपरे, बंटू बुरांडे सरपंच जामपुर्ग, दर्शन फरकड़े, रंजित पिबलशेंडे उपसरपंच जिमनी, महेंद्र कामिडवार, अरुण कुत्तरमारे, सुगत गेडाम गजानन गेडाम, साधुराम करते, प्रदीप पिंपलशेंडे, राजू ठाकरे अजीत जम्बुलवार के साथ बड़ी संख्या में भाजपा के पदाधिकारी तथा कार्यकर्ता मौजूद थे। वहीं इस मौके पर आंदोलनकारियों ने क्या कहा, आप स्वयं सुनिए निर्जीवानी। जे तीन तिघाडी सरकार आहे या सरकारने जे लोड शेडिंग चालू केलं त्यांना लाज वाटायला पाहिजे। ज्या जिल्ह्यामधून त्या संपूर्ण महाराष्ट्राला वीज पोहोचते त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा लोड शेडिंग चालू केलं अशा या निकामी आणि बेकामी सरकारला या महाराष्ट्रामध्ये सरकारमध्ये राहण्याचा कोणता अधिकार नाही। या सरकारने एक नैतिकता पाळून आपल्या स्वतःने हा राजीनामा या ठिकाणी त्यांनी दिला पाहिजे, आपलं सरकार या ठिकाणी त्यांनी बरखास्त केलं पाहिजे। ज्या जिल्ह्यामध्ये आम्ही कोळसा उत्पन्न करतो, ज्या जिल्ह्यामधली गोरगरीब जनता आपला सर्व घाम कष्टाचा पैसा यांच्या कर टॅक्स भरतो, त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा यांनी लोड शेडिंग चालू केलं अशा या ठाकरे सरकारचा भारतीय जनता पार्टी तालुका पोंबुर्नातर्फे आम्ही निषेध करतो। आज भारतीय जनता पार्टी पोंबुर्नाच्या वतीने आज इथे ठाकरे सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात येत आहे। याचं कारण म्हणजे त्यांनी सुरू केलेली लोड शेडिंग। भारतीय जनता पार्टीचं सरकार जेव्हा 2014 पासून आलं तेव्हापासून एकाही क्षणाला भारतीय जनता पार्टीच्या सरकारने लोड शेडिंग या महाराष्ट्रात केलं नाही। पण जसं हे ठाकरे सरकार आलं आणि त्यांनी लोड शेडिंग सुरू केली आणि आता तर कडक उन्हाळा आहे आणि त्याही मध्ये राहत जी ठेव आहे ती सुद्धा जास्त करण्याचा या सरकारने जो निर्णय घेतला हा निश्चितच कुठेतरी निषेधार्य आहे। आणि म्हणून ठाकरे सरकारचा आम्ही निषेध करतो, महाराष्ट्र सरकारचा आम्ही निषेध करतो। आज या कंदील मोर्चाच्या माध्यमातून सामान्य जनतेची पीडा, सामान्य लोकांना असलेली अडचण, सामान्य लोकांना कुठेतरी याच्यामुळे होत असलेली अडचण यामुळे संकटाचा सामना करावा लागत आहे। आणि म्हणून आज आम्ही भारतीय जनता पार्टी पोंबुर्ण्याच्या वतीनं या ठाकरे सरकारचा, या तीन तिघाडी काम बिघाडी सरकारचा, ज्यांना सामान्य जनतेची कुठलीही पर्वा नाही, ज्यांना सामान्य जनतेशी काहीही लेणं देणं घेणं नाही आणि फक्त ते केंद्र सरकारवर खापर फोडण्यात व्यस्त आहेत, ते लोकांना खोटे नाटे आरोप लावून जेलमध्ये टाकण्यात व्यस्त आहेत, त्यांना लोकांशी काही देणं घेणं नाही। म्हणून अशा सरकारचा आज कंदील दाखवून आम्ही त्यांचा निषेध करत आहोत आणि महाराष्ट्रातील जनता त्यांना त्यांचा रस्ता दाखवेल। पण आज या संपूर्ण जिल्ह्यातील जनता जिथे कोळसा उत्पादन होते या जिल्ह्यात आम्हाला अंधारात राहावं लागते, आम्हाला गर्मीमध्ये राहावं लागते, म्हणून आम्ही आज या सरकारचा निषेध करतो। टीव्ही के लिए हमारे विशेष प्रतिनिधि विकास शर्मा की रिपोर्ट।